गोवा स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतलेल्या लोकांची उपेक्षाच केली. इतकं मारलं दुसऱ्या दिवशी की त्यातील आजारी पडून इथं आल्यानंतर आमचे 2 लोक ते विद्यार्थी मेले. आणि काँग्रेसच्या सरकारनं सत्याग्रहाला जाता येऊ नये म्हणून एसटीची वाहतूक बंद केली. रात्री देवळामध्ये ओले कपडे अंगावर आहे तसंच झोपलो. जोळू अशा लागायचे पायाला, ते काढल्यानंतर रक्त व्हायचं. आता आपण चाललो ते इकडे 4 लोक गेल्यानंतर तिथून तो मशीन गन ते थाट गोळ्या ओढायच्या, ते माणसं पडायची 4. त्यांना पाठीमागच्या लोकांनी तिथं आणायचे, पाठीमागे न्यायचे. नमस्कार. गोवा मुक्ती लढ्यात खूप जणांनी आपले बलिदान दिले आणि ते बलिदान खंयच वाया वचोना. गोवा मुक्ती लढो स्वतंत्र जाले, गोंय घटक राज्य जाले आणि त्या सगळ्या फाटभुंयेचेर आमी गोंय मुक्ती लढ्यात जे कारणीभूत असले, गोंय मुक्ती लढ्याक जे कारणीभूत असले तांचे भेटीगाठी घेवपाक आयले. म्हाज्या वांगडा आसा अशेच एक खास माणूस वसंतराव माने, जे गोंय मुक्तीच्या लढ्यात म्हत्वाचे काम केल्ले. ते सध्या अखिल भारतीय स्वतंत्र सैनिक सेनेचे सध्या ते अध्यक्षपद भूषयता आणि ह्यांच्या वांगडा आम्ही आज खास उलयतले. काका, काय सांगाल, एवढा मोठा गोव्याचा लढा झाला तर त्यात तुमची कामगिरी नेमकी कशी होती, तुमची प्रेरणा नेमकी कशी होती, तुम्ही इथनं कोल्हापूरहून गोव्यात जाणं हे तुम्हाला कसं मिळालं? गोव्याच्या लढ्याची सुरुवात जी झाली ते 1945ला. त्याच्या अगोदर ते नाही, काही हे नव्हतं. बरोबर. पोर्तुगीजांचं राज्य या ठिकाणी इंग्रजांनी 300 वर्ष राज्य केलं, पण त्याच्या दुप्पट वर्ष पोर्तुगीजांनी राज्य केलं. आणि पोर्तुगीजांनी राज्य करीत असताना आपली सत्ता इथं सगळीकडे वाढवली नाही. एका विशिष्ट प्रदेशामध्ये त्यांनी तिथं सत्ता राबविली आणि तो गोव्याच्या प्रदेश, गोवा दीव दमण या ठिकाणी सगळे निघून गेले. इंग्रजांनी तर राज्य सोडलं, त्याच्या अगोदर फ्रेंचांनी सोडलं. बरोबर. डचांनी तर त्याच्या अगोदर सोडलं होतं. म्हणजे पोर्तुगीज स्वतः अगोदर आले, नंतर डच आले, त्यानंतर फ्रेंच आले आणि शेवटी इंग्रज आले. आणि इंग्रज आले म्हणजे त्याला येण्याला कारणीभूत झालं ते पोर्तुगीज झालं. बरोबर. कारण पोर्तुगीजांनी की हे ब्रिटिश आता जे मुंबई बेट आहे ते आता जे आहे ते पोर्तुगीजांच्या ताब्यात होतं. आणि पोर्तुगीजांच्या राजाने आपली कन्या एडवर्ड, त्याचं बादशाह, इंग्लंडच्या बादशाहाच्या मुलाला दिली आणि त्या मुलीला ते आंदण म्हणून हे भेट दिलं. बरोबर. मुंबई बेट म्हणजे पोर्तुगीजांच्याकडून हे मुंबई बेट हे इंग्रजांना मिळालं. आणि त्या इंग्लंडच्या राजानं काय केलं, भाड्यानं दिलं. कुणाला? ईस्ट इंडिया कंपनीला, व्यापार करणाऱ्या. आणि अशा तऱ्हेनं या ठिकाणी इंग्रजांची ही झाली आणि त्याने व्यापाराबरोबर राज्यकारभार या ठिकाणी वाढवला आणि सत्ता स्थापन केली. इंग्रजांची सत्ता 1947ला नाहीच झाली. सगळ्या सत्ता परदेश संपल्या, फक्त गोव्यामध्ये पोर्तुगीजांची सत्ता राहिली. बरोबर. एक शल्य होतं मनामध्ये आणि हे शल्य प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये होतं. फक्त ते प्रज्वलित करण्याचं काम मात्र कोणी करत नव्हतं आणि ते प्रज्वलित करण्याचं काम हे क्रांतिकारकांनी केलं. आणि त्याची सुरुवात झाली ते 1954ला सुरुवात. त्याच्या अगोदर झाल्या त्या गोव्यातील असणाऱ्या छोट्या छोट्या अशा संघटनांनी गोव्याच्या राजवटीविरुद्ध त्या ठिकाणी बंड उभारलं. परंतु पोर्तुगीजांच्या जुलमी राजवटीनं ते मोडून काढलं. तिथल्या पोर्तुगीजांची असणारी काही साखळी होती, स्वातंत्र्य मिळण्यासाठी संघटना होत्या, त्यांची शक्ती कमी पडायची आणि ती शक्ती मोडून काढण्याचं काम पोर्तुगीजांनी केलं. यासाठी संपूर्ण भारतीयांनी जर त्या ठिकाणी सहभाग घेतला तर या ठिकाणी हे राज्य आपणाला भारतामध्ये विलीन करता येईल आणि गोवा स्वतंत्र करता येईल अशा तऱ्हेची भावना झाली. 1954ला हे काही असे उठाव झाले, काही अशा सत्याग्रह सुरू झाले, परंतु त्याला स्वरूप मात्र सार्वजनिक आलं नाही. बरोबर. आणि सार्वजनिक येण्यासाठी अखिल भारतीय गोवा विमोचन समिती अशा तऱ्हेची स्थापन झाली आणि केशवराव जेधे यांचे अध्यक्ष आणि यशवंतराव टिळक यांचे सेक्रेटरी आणि याच्या नेतृत्वाखाली
संपूर्ण भारतातील सत्याग्रहींची नोंदणी करण्यात आली आणि त्याप्रमाणे 15 ऑगस्ट 1955ला सत्याग्रह करण्याचं ठरलं गोव्याच्या हद्दीत न जाण्यासाठी. आणि त्याप्रमाणे सत्याग्रहाची ही चळवळ संपूर्ण सत्याग्रह करण्यासाठी, त्याचा उठाव करण्यासाठी याची सगळीकडे बातमी देण्यात आली. आम्ही त्यावेळेला छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा या ठिकाणी कॉलेजच्या दुसऱ्या वर्षामध्ये शिकत होतो. म्हणजे पूर्वी 11वी, त्यानंतर फर्स्ट इयर, सेकंड इयर म्हणजे इंटर आणि ज्युनियर बी आणि सिनियर बी असे 4 वर्षाचा कोर्स असायचा मुंबई पुणे विद्यापीठाचा. त्यावेळेस शिवाजी विद्यापीठ इकडे नव्हतं. आणि ते त्याप्रमाणे त्या कोर्सला दुसऱ्या वर्षाला असताना पोर्तुगीजांच्या जाचाला कंटाळून काही लोक तिथून परत निघालेले, काहींना त्या ठिकाणी दडपशाहीनं जखमी केलेली, असे ट्रकमधून अशा गाड्यातून जाताना पाहिलेलं होतं. आमच्या कॉलेजच्या जवळूनच रस्ता जातो की बेळगाव पुणे रस्ता, आणि त्या रस्त्यावर जाताना हे पाहिल्यानंतर आम्हालाही वाटायला लागलं की आपण काहीतरी त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. 1942च्या वेळेला आम्ही लांबून पाहिला सत्याग्रह. पण तो सगळा प्रसंग कसा होता, कारण इथनं कोल्हापूरहून तुम्ही खास करून तिथं जात होता आणि ते सगळं कसं जमलंय ते नव्हे. 1942ला मराठी शाळेत असल्याकारणानं त्यावेळेला प्रत्यक्ष क्रांतीच्या लढ्यामध्ये भाग घेता आला नाही. क्रांतीच्या लढ्याची माहिती हे उपजतच घराण्यातून मिळालेली म्हणून सांगितलं तर हरकत नाही. एक उदाहरण तुम्हाला सांगतो की 1942 ज्या वेळेला महात्मा गांधीने चलेजाची चालना घोषणा केली ऑगस्ट क्रांतीमधून, आत्ताचं जे ऑगस्ट क्रांती मैदान, तर त्या मैदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळ्यांना गिरफ्तार केलं रात्री 12 वाजताला आणि देशभर त्यावेळेला आगडोंब उसळला आणि सत्याग्रह सुरू झाले. त्या सत्याग्रहामध्ये म्हणजे ऑगस्टला ही झाली ऑगस्ट क्रांती ह्याच्यातली, आणि सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यावेळेच्या ह्याला संबंधित नाही पण तुम्हाला माहिती म्हणून सांगतो की निर्णयात तहसीलदार कार्यालय मोर्चे करण्याचे ठरले. आणि त्याप्रमाणे 1 सप्टेंबर 1942ला सत्याग्रह करण्याचं ठरलं तासगाव कचेरीवर. तासगाव कचेरी म्हणजे आता सांगली जिल्ह्यात तालुक्याचं ठिकाण, तेवढा सातारा जिल्हा होता, सांगली जिल्हा नव्हता. आणि त्यावेळेला मी 3रीत होतो. मला देखील असं वाटलं की आपल्याला बघायला जावं. हा पहिला सत्याग्रह 1942 साली मी पाहिला. मला त्यावेळेला मी सत्याग्रहात होतो, मी वडिलांच्या खांद्यावर बघितला. पण दुसरा सत्याग्रह जो होता तो गोव्याचा होता आणि मोठा एक होता, कारण पोर्तुगीजांना तिथनं पाठवायचं होतं. एकंदरीतच आपली कोल्हापूर ते गोवा हा दौरा नेमका कुठं कसा झाला, कारण तुम्ही येऊन बांधण्यात राहिलं हे सगळं कसं? मग ते हे पूर्वीचं असं एक मनामध्ये होतंच की आपणाला काहीतरी करावं द्यायचं, आणि ती संधी आली गोवा स्वातंत्र्य चळवळीची सुरुवात झाल्यानंतर. आणि त्यावेळेला मी काही माझ्या मित्रांना रात्री आम्ही एकत्र थांबलो आणि हॉस्टेलमध्ये राहत होते. जेवण झाल्यानंतर ठरवलं की आपण सत्याग्रहावर जायचं. हे सगळं घरात माहीत होतं का? नाही, आम्ही हॉस्टेलमध्ये आमचं घर 80-100 किलोमीटर. आम्ही सातारा हॉस्टेलमध्ये कॉलेजच्या, म्हणजे जीवाची पर्वा न करता घरातल्यांना न कळवता. आणि हे रात्री ठरल्यानंतर आम्ही किती जण 20 लोक तयार झाले. दुसऱ्या दिवशी आम्ही जायचं म्हटल्यानंतर त्यामध्ये आणखी 5 जण आम्ही येणार म्हणले. आणि मग आणि अशी मिळत 27 विद्यार्थी झाले. मग 27 विद्यार्थी झाल्यानंतर आम्ही कॉलेजच्या रेक्टरना सांगितलं की कॉलेजच्या त्यावेळेचे आमचे रेक्टर म्हणजे नंतर शिवाजी कॉलेजचे या शिवाजी युनिव्हर्सिटीचे जे कुलगुरू झाले ते बॅरिस्टर PG पाटील आमचे त्यावेळेला प्रोफेसर आणखी रेक्टर होते. त्यांना सांगितलं. ते म्हणले ND पाटील, आता ऐकून तुम्हाला माहिती असेल, ते ND पाटील रेक्टर होते. त्यांना सांगितल्यानंतर त्यांचं प्रोत्साहन मिळालं त्या सगळ्या ह्यांना, आणि सगळ्यांनी आमचा तिथून सत्कार केला सातारच्या हॉलमध्ये नगरपालिकेच्या. आणि नगरपालिकेचा जे नगराध्यक्ष त्याने आमचं सगळ्यांना हार घालून सत्कार करून गावातून मिरवणूक काढली जर 1 किलोमीटर जवळजवळ, आणि स्टँडवर आणून आम्हाला एसटीत बसवलं. साताऱ्यातून एसटीनं आम्ही गेलो तो कोरेगावला, आणि कोरेगावला आल्यानंतर रेल्वेनं बेळगावला गेलो.
रेल्वेचे एवढ्या लोकांचं तिकीट काढायचं, बिगर तिकीट प्रवास करून आम्ही बेळगावला. आमच्या त्या गाडीत बरोबर, सत्याग्रही इतके होते की तो टी.सी. आलाच नाही आमच्याकडे. हां बेळगावात उतरलो आणि तिथं लगेच समजलं की एस टीची वाहतूक मुख्यमंत्र्यांनी बंद केलेली. त्यावेळेला मोरारजी देसाई मुंबई राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी एस टीची वाहतूक बंद केली. त्याने कारण काँग्रेसचा ह्याला विरोध होता. आम्ही त्यावेळेला काँग्रेसमध्ये नव्हतो, आम्ही काम करत होतो. आम्ही विद्यार्थी असताना पक्ष नसला तरी आम्हाला आस्था होती ती शेका पक्षाची. शेतकरी कामगार पक्ष, एन डी पाटील हे शेका पक्षाचे, बरेचसे प्राध्यापकही शेका पक्षाचे होते, काही कम्युनिस्ट पक्षाचे आणि काँग्रेसचे नव्हते. आणि काँग्रेसच्या सरकारनं आणि त्याचे मुख्यमंत्री मुंबई राज्याचे त्यावेळेला मोरारजी देसाईनं सत्याग्रहाला जाता येऊ नये म्हणून एस टीची वाहतूक बंद केली. बेळगाव ते सावंतवाडी त्या सगळीकडे एस टी बंद केली. गोव्याकडे जाणाऱ्या सगळ्या मार्गच बंद केले. पडता पाऊस 15 ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस इतका जो आता पाऊस पडत नाही तर अतिच. आणि त्यावेळेला इतका पाऊस की बेळगावपासून चालायला सुरुवात केली आम्ही. कुठल्या तरी एका ठिकाणी रात्री मुक्काम केला, मला आठवत नाही आता, त्यावेळेला आठवत होतं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुणाला तिथल्या पोस्टात कुणीतरी कार्ड आणली. आम्ही प्रत्येकाने घरी एक पत्र लिहिलं आणि तुमचा एक मुलगा देशासाठी अरे वा ते जातो आहोत आणि त्याची आता पुन्हा तुम्ही काही काळजी करू नका असं लिहिल्यानंतर जे पत्र मिळालं त्यावेळा प्रत्येकाचे पालक हे कॉलेजमध्ये आले आणि प्राचार्याला ते विचारायला लागले की आमच्या मुलाला तुम्ही का सोडलं. बरोबर. ते म्हणजे आम्हाला विचारून गेलेच नाहीत कोण. आम्हाला विचारायला तर आम्ही सांगितलं असतं की जाऊ नका म्हणून. बरोबर. परंतु तिथून पत्र टाकले. आंबोली घाटातून पहिल्यांदा उसळता अशा तऱ्हेचा पाऊस, रस्ते कच्चे त्यावेळेला, रस्ते आता डांबरी रस्ते आहेत त्यावेळेला डांबरी रस्ते होते आणि त्या आंबोली घाटात चालत पडत्या पावसात आम्ही खाली गेलो. तिथून सावंतवाडी आणि सावंतवाडीला लागून लगेच बांधा. बरोबर. आणि बांध्यामध्ये तिथं वाटेला आम्हाला खायला काय, हॉटेल सगळी बंद. बरोबर. हॉटेल नाही, काही नाही, बरं पैसा नाही जवळ आणखी, मोकळी त्याला पैसा नाही तो हॉटेलला कुठला आला, खायला कुठला. आणि म्हणून तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला बांध्यामध्ये जेवळामध्ये आम्हाला आठवते की तिथं आम्हाला जेवायला गेलं तिथं आणि सगळी जेवणाची व्यवस्था केली. सगळे मोठे मोठे पुढारी तिथं चौकशी करायला यायची तिथून, तुमचं कसं काय वगैरे. रात्री देवळामध्ये ओले कपडे अंगावर आहेत तसंच झोपलो. कपडे कसे काढायचे, कपडेच नाहीत, एक विचार शर्ट आणि टावेल सगळे भिजलेले आणि अंगावर 4ही दिवस ओले कपडे सतत भिजत होते. तसेच आम्ही वावरत होतो. दुसऱ्या दिवशी बांध्याहून पत्रादेवीच्या एक किती मला वाटतं 2-3 किलोमीटर असेल. पावसात गेलो त्यामुळं काय कुठं गेलो, रस्ता नाहीच होतो, असं बांधाने गेल्यासारखं पाऊलाटासारखे असे तिथं गेलो आणि तिथं सत्याग्रह करण्यात ठरलं. लाईन लावली आणि लाईननंतर की पहिले 4 जातात त्यावेळेला तो पोर्तुगीजचा बसणारा एक खुर्ची टाकून बसलेला होता, समोर टेबल होतं. आता आपण चाललो ते इकडे 4 लोक गेल्यानंतर तिथून तो मशीन गन ते थाट गोळ्या ओढायच्या, ते माणसं पडायची 4. त्याला पाठीमागच्या लोकांनी तिथनं आणायचे, पाठीमागे न्यायचे आणि दवाखान्यात तिथून सावंतवाडीला न्यायचे. काही मेले तिथं, म्हणजे काही दवाखान्यात गेल्यानंतर किती मेले. 1942च्या अगोदर भारताच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये जेवढे शहीद झाले, जेवढे मेले स्वातंत्र्यासाठी, त्याच्या 10 पटीनं लोक गोवा सत्याग्रहामध्ये मेले. नावच नाहीत माहिती, म्हणजे कोणाला पत्ता नाही किती मेले ते. काही पाण्यात बुडून मेले. आम्हाला तेरेखोल नदी मी त्यावेळेला पाहिली, कुठलं नदी सुरू होते आणि कुठं संपली काय समजलं. समुद्रासारखं सगळं पाणीच सगळं आणि आम्हाला माहिती नाही ना या कोकणातले पाणी कुणीकडे आहे, नदी कुणीकडे आहे आणि प्रवाह कुणीकडे जातोय. समुद्रासारखं सगळीकडे पाणी. त्या 3 किलोमीटरच्या चालत जाताना इतकं पाणी होतं, म्हणजे त्या पत्रादेवीच्या जाताना देखील. आणि पाणी आणखी ते गवतन वाढलेलं ते हे, आणि त्या पायाला ते हे जे हिवायचे काटे नाही, काटे नाही, जळू अशा लागायचे पायाला. ते काढल्यानंतर रक्त व्हायचं, जळू घट्ट फोडायचे ते. आता त्याला काय करायचं, मला कोणत्या सांगितलं की तंबाखू खा. आता तंबाखू कुठणार नाही तिथं,
तंबाखू खाऊन थुकल्यानंतर ते म्हणले जळू येऊन. आता तंबाखू पाऊस पडत असताना ते तंबाखू दुकान आहे का काय आहे तिथं, पैसा कुणाकडे आहे, बरं तंबाखू खाय कुणाकडे मागायची. बरोबर. आम्ही काय तंबाखू खात नव्हतो, काय नव्हतो. म्हणून त्यामुळं त्या जळवाचा एक त्रास झाला तिथं. सत्याग्रह तिथे केला. त्यानंतर 3 फेऱ्या झाल्या, 4 12 लोक त्यातली हे झाली, जखमी झाली, काही वारले. तिथं वारले नाहीत, दवाखान्यात वारले. आणि त्यानंतर सत्याग्रह स्थगित केला. तिथं स्थगित केल्यानंतर आम्ही ठरवलं की सत्याग्रह स्थगित केला, आपण गोव्यात आत जायचं. आता तिथं आम्हाला माहितगार एक तिथला भेटला, कोकणी बोलणारा तिथला. आणि त्याने सांगितले मी तुम्हाला आत घेऊन जातो. म्हणजे कुठल्या मार्गाने त्यानं आम्हाला नेलं. म्हणजे त्या बाजूने जर आपण बघितलं तर शंकर गाड स्वातंत्र्य सैनिक ते होते, त्यानंतर बापू गवस होते. यातला एखादा कोणीतरी त्या हद्दीतला असेल जो तुम्हाला आत घेऊन गेला. आम्हाला तिची नावं तर मला बरोबर. पण त्यावेळेला सगळे चेहरे आणखी ते आम्ही नावानं ओळखत होतो. पण ते आत त्यांना घेऊन गेले. आत घेऊन गेल्यानंतर तिथे एक दिवस मुक्काम केला कुठं. आणि तिथल्या गोव्यातले ते आतले जे गरीब लोक, परंतु आम्हाला नाचणीची भाकरी आणि चटणी त्याच्यावर दिली. आम्हाला ते त्या पकवानापेक्षाही चांगली लागली. म्हणजे तुम्ही किती दिवसांनी तिथे येऊन भाकरी खाल्ली? 4 दिवसानं. अरे बाबा. तिथे जेवल्यानंतर, बांद्याला जेवल्यानंतर 3 दिवसानंतर 4थ्या दिवशी खाल्ली. बघा अंगात काय त्रास, पण त्यावेळेला काय वाटलं नाही, काही वाटलं नाही. म्हणजे अंगात तेवढी शक्तीच असायची की काही खाल्लंच पाहिजे असं काही नाही. बाहेर कुठं काय खायला नाही. आणि तिथं आम्हाला खायला दिलं त्याने. नाचणीची भाकरी आणखी ते चटणी भाकरी खायला ते दिली. इतकी चांगली खायला लागली. आणि इतके चांगले लोक जे होते, म्हणजे इतके बायाळू लोक, म्हणजे त्या आतल्या भागामधले अत्यंत गरीब, म्हणजे त्याची परिस्थिती गरीब. ते जावळ्याचे घर असल्यासारखे पावसाळ्यात ते काय गळतात आणि त्यात ते राहत होते. काय त्यांची शेती, काय भात शेती काय असेल ते उत्पन्न कमी, परंतु मनानं दिलदार माणसं ते तेवढे असणारा आम्हाला जेवाय दिलं त्याने. त्याने तिथून आणखी आत नेलं. आत नेल्यानंतर ही 5व्या दिवशी बातमी कुणी कुणाला कशी कळविली त्या ह्यांना माहिती नाही मला. आणि त्यावेळेला एक अधिकारी, तो पोर्तुगीज, आणि शिपाई होते ते निगुरू होते. त्याने आल्यानंतर आम्हाला असंच एका झोपडीसारख्या ह्याच्यामध्ये आम्ही थांबलो होतो पावसाळ्यात. आणि आल्यानंतर त्या निगुरू सैनिकांनी आम्हाला मोठ्यानं ओरडून मारायला सुरुवात केली. ते काय बोललेले आम्हाला कळत नव्हतं. निगुरू राक्षसासारखे काळे कबीनाचे तरी उंच 6 फूट उंचीचे निगुरू ओरडायचे आणि ते झाडाच्या फांद्या काढून मारायचे. इतकं मारायचे. आणखी एका दोघांना तर बुटायच्या दातानं उडवते त्या ह्याच्यात. आणि तो अधिकारी त्याला त्या ह्याच्यात तो कुठल्या भाषेमध्ये तो सांगायचा. म्हणजे आम्ही समजत होतो की ह्याला मारहाण की आहे, म्हणजे असेच त्यांनी चेतन देतो. एवढं मारलं की त्या झोपडीच्या ह्यातनं आम्ही सगळेजण पडलो, उठता येईना आम्हाला. एक त्या दिवशी तशा अवस्थेत टाकलं आम्हाला आणि ते निघून गेले. आता तिथून आम्हाला हालता येईना, म्हणजे अंगात सुजलं सगळं, मारलेलं उभा राहण्याची स्थिती होईना. आता म्हणले की आपण सत्याग्रह केला, आपण त्याच्यासाठी हात खरंच ते काहीतरी करायला पाहिजे होतं. आणि फुकट आता मारायची अवस्था आज वाईट वाटायला लागलं. सगळेजण म्हणले नाही म्हणले अजून असं नाही करायचं, आपण पोर्तुगीजाला कुणाला तर मारायचो आणि नंतर आपण जायचं. अशा अवस्थेत आम्हाला काही शक्य नव्हतं. आमच्याजवळ काही हत्यार नाही, आमच्याजवळ काही नाही. आणि कुणी सगळ्यांनी सांगितलं होतं, नानासाहेब गोरे नाथपाईनं तिथून एकदा तिथं आमच्यापर्यंत नाही, पण ज्यांनी कुणा ऐकलं त्यांनी सांगितलं की असं मरू नका या ह्याच्यातले. म्हणजे त्यांनी संदेश दिला. आमच्या कुणाच्या लोक आले सांगितलं की असे ते सांगितलेलं आहे, नानासाहेबांनी सांगितले तुम्ही मरू नका, ते मुलाने तुम्ही हे करा, तरुण आहे तुम्ही, अजून तुम्हाला तशी ही नाही. म्हणजे 5व्या दिवशी तिथनं आम्हाला कसं तर तिथून आम्हाला त्या सरादीवच्यापर्यंत आणलं. आणत असताना मध्येच आणखी पोर्तुगीजांचे परत ते निघून आले. आणि त्यांना काय वाटलं कोणाला टोक, त्याने आणखी इतकं मारलं 3ऱ्या दिवशी की त्यातील आजारी पडून इथं आल्यानंतर आमचे 2 लोक ते विद्यार्थी मेले. ते इतकं मारलं.
म्हणजे 2 वेळा तसे मार खाल्ला. ते म्हणले की तुम्हाला तुरुंग भरलेत, तुरुंगात ठेवायला जागा नाही, म्हणजे गोव्यात तिथले. आणि म्हणजे त्याच्या ह्याच्यामध्ये सांगत होते ते, आणि नाहीतर तुम्हाला तुरुंगात खितपत वाढावं लागेल, जागा नाही तुम्हाला इथं तुरुंगात, म्हणजे या गावातल्या शाळेत किंवा इथल्या ह्याच्यात इथं गिरफ्तार केलेलं. तुम्ही हल्ला कशाला, तुम्हाला तर गिरफ्तार करून टाकले, काल तुम्हाला मारलं तिथं तुम्ही हल्ला का, म्हणून पुन्हा मारलं. म्हणजे तुम्ही कैदीत आहात इथं, तुम्हाला कैदीत, तुम्ही तुरुंगात जागा नाही म्हणून इथं कैदीत ठेवली तुम्ही, म्हणून दुसऱ्या दिवशी मारलं परत आणखी. आणि 5व्या दिवशी आंतरराष्ट्रीय अशा तऱ्हेचे पत्रकार ते आलेले होते ना परदेशी, त्यांनी संपूर्ण जगभर त्यावेळेला प्रसिद्धी केली की अशा तऱ्हे अमानुष कृत्य पोर्तुगीजांच्याकडून चाललेलं आहे. आणि जगाचं त्यावेळच्या अशा पत्रकार आणखी ह्याचे दबाव आला, आणि शेवटी ते खात्याखात्याने बंद केलं आणि इकडे सत्याग्रह बंद केला. आणि पण ज्यावेळी गोवा स्वतंत्र झाला त्यावेळी ज्यावेळी तुम्हाला ती बातमी कळली त्यावेळी तुमची भावना कशी होती? गोवा स्वतंत्र झाला त्यावेळी बातमी कळली मला, संध्याकाळच्या वेळा कळली. त्यावेळी आपण कोल्हापुरात होता? नाही, मी किर्लोस कॉलेजला होतो. हां, त्यावेळेला 1960 साली. हां, तर ते नव्हे सैन्य चाललेलं होतं, भारतीय सैन्य. बरोबर. आणि माझं किर्लोस कॉलेजला जिथं मी माझ्या चुलत्याकडे होतो तिथं, तर त्यावेळेला रेल्वेतनं सैन्य चाललेलं आहे. म्हणलं की नक्की आता ते हे होणार, आणि त्यामध्ये गोवा स्वतंत्र झाला. दुसऱ्या दिवशी ते आक्रमण झालं, तिथले गोव्याचा तो गव्हर्नर तिथून ते बोटीतून पळून गेला, ते सगळं त्याचा हेतूने. आणि ते गोवा स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा आम्ही तिथं जवळ एक हायस्कूल आहे, तिथं हायस्कूलमध्ये जाऊन आम्ही सगळ्या मुलांना एकत्र केलं आणि आनंद उत्सव साजरा केला. तिथल्या हेडमास्टरने सगळ्यांना पेढे वाटले. ते खोत म्हणून तिथे हेडमास्टर त्यांना सांगितलं होतं, ते म्हणले की गोवा स्वतंत्र झालं, सगळ्या मुलांना त्यावेळेला पेढे वाटले, म्हणजे त्या ह्यातले. आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की गोवा तुम्ही आता इथं माहिती सांगा. तुम्ही जसं विचारले ना तसं मला सांगितलं की तुम्ही आता माहिती सांगा. मला तेवढं माहिती सांगत असताना माझ्या डोळ्यातलं सगळं पाणी वाहत होतं, मला बोलता येत नव्हतं. म्हणजे मला आज आठवण हे होतं आहे, पण त्या दिवशी मला बोलता आलं नाही त्या मुलांच्या पुढं. म्हणजे तुमचं कार्य ऐकून आमची ही वाणी कुठेतरी स्तब्ध होते. पण शेवटचं एक विचारावं असं वाटतं, याची दखल गोवा सरकारने कधी घेतली आहे का? गोवा स्वतंत्र झाला, गोवा सरकारनं दखल काहीच घेतली नाही, काहीच नाही, काही घेतली नाही. ते कधीच आलापर्यंत की गोव्याच्या स्वातंत्र्याच्या ह्याच्यामध्ये पहिल्यांदा हे स्वातंत्र्य सैनिक नाहीच म्हणायला लागले. भारतामध्ये असणारे ज्यावेळेला होते ना सगळे केंद्रीय सरकार, इथं महाराष्ट्र सरकारनं त्यावेळेला शरद पवार मुख्यमंत्री होते, आणि शरद पवारने सांगितलं स्वातंत्र्य सैनिक म्हणून आम्हाला ताबडतोब त्यावेळेला ही जे मान्यता दिली. 1996 साली 96ला मला तिथून हे केलं होतं, अर्ज करायला सांगितलं. 96ला तिथून झालं, 97ला हे झालं, आणि 94 पासून त्यांना हे केलं. शरद पवारने स्वातंत्र्य सैनिक म्हणून इथं, म्हणजे महाराष्ट्र शासनाने गोवा शासनाने तो आपल्याला काय केलेलं आहे? कारण गोवा स्वातंत्र्यासाठी नाही, गोवा सांगतो ना, केंद्र सरकारकडे आम्ही मागणी केली की आम्हाला केंद्राचे त्यातले स्वातंत्र्य सैनिक म्हणून मान्यता द्या. त्यावेळेला सगळे हे काँग्रेसवाले जे होते ना ते म्हणले नाही, तुम्ही गोव्याचे आहेत, गोवा सरकारकडे मागणी करा. आणि गोवा सरकारनं काहीच केलं नाही. गोवा स्वतंत्र झाल्यानंतर तो केंद्रशासित प्रदेश होता, बरोबर, आणि केंद्रशासित प्रदेशात त्या केंद्राच्या सरकारचंच वर्चस्व त्यांच्यावर. त्यावेळेला केंद्र सरकारनं त्याला मान्यता दिली नाही, केंद्र सरकारनं काही केलं नाही, म्हणजे गोवा सरकारनं काही केलं नाही. अगदी अलीकडं, मला तसं अलीकडं म्हणजे किती वर्ष झालं तुम्हाला माहिती असेल, ते गोव्याला हे केलेलं होतं, सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना भारताच्या बोललेलं होतं. रौप्य महोत्सवी स्वातंत्र्य दिनानिमित्त. तर त्यावेळेला फक्त आम्हाला गोवाचं ह्याच्यामध्ये बोलवलं आणि त्यावेळेला सत्कार केला. तेव्हा फक्त पहिल्यांदा फक्त सत्कार काही केलं नाही. आणि फक्त राहायला दिलं, त्यावेळेला हॉटेल बुक केली, राहायला दिलं, जेवायला दिलं, आणि सत्कार केला, त्याला दिलं पाठवून, काही केलं नाही. म्हणजे तसे
गोवा स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये भाग घेतलेल्या लोकांची उपेक्षाच केली नाही. म्हणजे मला तर असं वाटतं की काही केलं नाही, अजूनही काही येतलं हे नाही. खरं तर ही एक दुःखद स्थिती आहे. गोव्यासाठी असंख्य लोकांनी बलिदान दिलेलं आहे, असंख्य लोकांनी आपल्या प्राणाची बाजी लावलेली आहे आणि गोवा सरकारने त्याची फक्त उपेक्षा केलेली आहे, कुठेही त्यांची दखल घेतलेली नाही आहे. हे जे स्वातंत्र्य सैनिक आहेत ते फक्त पुरस्कारापुरता उरले आहेत, फक्त शाली आणि श्रीफळापुरता उरले आहेत, त्या पलीकडं त्यांचं काहीही केलेलं नाही आहे. अशा तऱ्हेचं विधान जे आहे ते आत्ताच वसंतराव माने जे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आहे, जे स्वातंत्र्य लढ्यात गोव्याच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे, त्यांच्याशी आम्ही बोलताना कळलं खरंच यांचे जे कार्य आहे ते अंगावर काटा उभा करणारं आहे, अंगावर काटा आणणारं आहे. कारण विद्यार्थी दशेत त्यांनी गोवा स्वातंत्र्यासाठी इतकं बलिदान दिलेलं आहे आणि आज ज्यावेळी त्यांचे कुठेतरी उतरता काळ झालेला आहे त्यावेळी गोवा सरकारने त्यांची कुठेतरी दखल घेऊन त्यांची जबाबदारी घ्यायला हवी होती, ती आज कुठेतरी गोवा सरकार घेत नसल्याचं दिसून येतं आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर आज माझ्याबरोबर होते वसंतराव माने, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्यांचं गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी मोठं भरीव योगदान आहे, असे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक. तुमचे मनस्वी आभार, कारण आपण वेळात वेळ दिला, आमच्याबरोबर बोललात, गोव्यातील सगळा स्वातंत्र्य लढा जो आहे तो आपण कथित केला. मनस्वी आभार. धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू.